टॅलीमध्ये आपण मल्टी ॲड्रेस ही फॅसिलिटी किंवा हे फीचर वापरून एखाद्या कंपनीसाठी किंवा एखाद्या लेजरसाठी मल्टिपल मेलिंग डिटेल्स क्रिएट करू शकतो. मल्टिपल मेलिंग डिटेल्स क्रिएट केल्यामुळं त्याचे रिपोर्ट्स प्रिंट होताना अकाउंटिंग रिपोर्ट्समध्ये किंवा इनव्हॉइसमध्ये आपल्याला कोणते मेलिंग डिटेल्स हवे आहेत हे आपण ठरवू शकतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कंपनीने जर सेंट्रलाइज अकाउंटिंग सिस्टीम मेंटेन केली असेल व एखाद्या पार्टीला रिसीट किंवा एखाद्या पार्टीकडून रिसीट होताना कलेक्शन हे ब्रँच ऑफिसला जमा झाले असेल तर रिसीट व्हाउचरमध्ये ब्रँच ऑफिसचा ॲड्रेस प्रिंट केला जाईल व त्याचे रेकॉर्ड हे हेड ऑफिसला मेंटेन केले जाईल. अशा प्रकारे मल्टी ॲड्रेसेस फॅसिलिटी वापरून आपण वेगवेगळे मेलिंग डिटेल्स हे क्रिएट करू शकतो. आता टॅलीमध्ये हे मेलिंग मल्टी ॲड्रेसेस कसे तयार करायचे हे आपण पाहूया. त्यासाठी ज्या कंपनीसाठी आपल्याला मल्टी ॲड्रेसेस तयार करायचे आहेत ती कंपनी प्रथम सिलेक्ट करून घ्यावी. या ठिकाणी आपण मेसर्स अस्मिता डिस्ट्रीब्युटर्स ही कंपनी सिलेक्ट केलेली आहे. आता गेटवे ऑफ टॅली या मेनूमध्ये असताना बटन बारवरील फीचर्स या बटनवर क्लिक करावे. कंपनी फीचर्स या मेनूमधील अकाउंटिंग फीचर्स ही कमांड सिलेक्ट करावी. अकाउंटिंग फीचर्स या विंडोमध्ये मेंटेन मल्टिपल मेलिंग डिटेल्स फॉर कंपनी अँड लेजर्स हे ऑप्शन येस असे सेट करावे. त्यानंतर सेट अल्टर कंपनी मेलिंग डिटेल्स हे ऑप्शन येस असे सेट करावे. येस हे ऑप्शन सेट केल्यानंतर एंटर की प्रेस करावी. यामध्ये आपल्याला ॲड्रेस टाईप हा डिस्प्ले होतो. यामध्ये कंपनीचे नाव आपल्याला डिस्प्ले होते मेसर्स अस्मिता डिस्ट्रीब्युटर्स. ॲड्रेसचा टाईप हा आहे प्रायमरी. या ऑप्शनवर एंटर की प्रेस केल्यास आपल्याला प्रायमरी ॲड्रेस म्हणून कोणते डिटेल्स हवे आहेत हे या ठिकाणी आपण टाईप केलेले ऑलरेडी आहेत. मेसर्स अस्मिता डिस्ट्रीब्युटर्स, शॉप नंबर 10, अपोजिट YC नाट्यगृह, कोथरूड, पुणे. त्याचा पिनकोड, फोन नंबर, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस व वेबसाईट डिटेल्स हे सगळी माहिती आपण या ठिकाणी भरून घेतलेली आहे. ही माहिती आपण कंपनी क्रिएट करतानाच दिली होती. ही सर्व माहिती ॲक्सेप्ट करावी. त्यानंतर पुन्हा एकदा ॲड्रेस टाईप या विंडोमध्ये असताना इथं सेकंड नंबरला आपण मेसर्स अस्मिता डिस्ट्रीब्युटर्स मुंबई असे आपण नवीन ॲड्रेस टाईपसाठी नाव देऊ शकतो. या ठिकाणी तुम्ही फक्त मुंबई ब्रँच असे नाव दिले तरी चालू शकेल. एंटर की प्रेस केल्यानंतर मेलिंग डिटेल फॉर मुंबई ब्रँच या ठिकाणी आपण मेलिंग नेम देणार आहोत मेसर्स अस्मिता डिस्ट्रीब्युटर्स मुंबई. या ठिकाणी आपण ॲड्रेस टाईप करूया. सेक्टर नंबर 48 नियर DAV पब्लिक स्कूल नेरूळ मुंबई. या ठिकाणी आपण पिनकोड टाईप करूया 400030. फोन नंबर आपण देऊया 022-25534678. मोबाईल नंबर 9882451328. जर फॅक्स नंबर अवेलेबल असेल तो या ठिकाणी आपण टाईप करावा. ईमेल ॲड्रेस आपण देऊया अस्मिता distributors@gmail.com व वेबसाईटचा ॲड्रेस आपण देऊया www.asmitadistributors.com. अशा प्रकारे मुंबई ब्रँचसाठी आपण संपूर्ण माहिती ॲड्रेसची दिल्यानंतर एंटर की प्रेस करावी. या ठिकाणी पुन्हा एंटर की प्रेस करून ही माहिती ॲक्सेप्ट करावी व पुन्हा गेटवे ऑफ टॅली या मेनूमध्ये यावे.
अशा प्रकारे आपण एखाद्या कंपनीसाठी प्रायमरी मेलिंग ॲड्रेस व ब्रँच ऑफिस ॲड्रेस असे दोन मेलिंग डिटेल्स फीड करून घेऊ शकतो. ज्याप्रमाणे आपण एखाद्या कंपनीसाठी मेलिंग डिटेल्स तयार केले आहेत, त्याप्रमाणे आपण एखाद्या पर्टिक्युलर लेजर अकाउंटसाठी सुद्धा मेलिंग डिटेल्स हे क्रिएट करू शकतो. त्यासाठी गेटवे ऑफ टॅली या मेनूमध्ये असताना अकाउंट्स इन्फो ही कमांड सिलेक्ट करावी. अकाउंट्स इन्फो या मेनूमधील लेजर्स ही कमांड सिलेक्ट करावी व लेजर्स या मेनूमधील क्रिएट ही कमांड सिलेक्ट करावी. या ठिकाणी लेजर क्रिएशन या विंडोमध्ये असताना प्रथम बटन बारवरील कन्फ्युगर या बटनला क्लिक करावे व या ठिकाणी आपण प्रोव्हाइड मल्टिपल ॲड्रेसेस हे ऑप्शन येस असे सेट असणे गरजेचे आहे. हे ऑप्शन येस असे सेट करून एंटर की प्रेस करावी. त्यानंतर या ठिकाणी आपण एक लेजर अकाउंट तयार करूया. मेसर्स शहा इंडस्ट्रीज पुणे. या ठिकाणी आपण घेणार आहोत अंडर सन्ड्री क्रेडिटर्स बिल बाय बिल येस, डिफॉल्ट क्रेडिट पिरियड 20 days, चेक फॉर क्रेडिट डेज ड्युरिंग एंट्री एस. त्यानंतर या ठिकाणी मेलिंग डिटेल्समध्ये आपण मेसर्स शहा इंडस्ट्रीज पुणे याचे मेलिंग डिटेल्स या ठिकाणी आपण टाईप करूया. सपोज कोथरूड पुणे, कंट्री इंडिया, स्टेट महाराष्ट्र, पिन कोड 411038, प्रोव्हाइड बँक डिटेल्स नो, सेट अल्टर मल्टिपल मेलिंग डिटेल्स. आता या पर्टिक्युलर लेजर अकाउंटसाठी अल्टरनेट मेलिंग डिटेल देण्यासाठी हे ऑप्शन येस असे सेट करावे व ॲड्रेस टाईप या विंडोमध्ये असताना मेसर्स शहा इंडस्ट्रीज पुणे या कंपनीसाठी ॲड्रेस टाईप आपण देऊया मुंबई ब्रँच, एंटर. व या ठिकाणी मुंबई ब्रँचचा डिटेल ॲड्रेस, त्याचा स्टेट कोड ही सर्व माहिती या ठिकाणी आपण टाईप करूया. फॉर एक्झाम्पल सेक्टर नंबर 16, सेक्टर नंबर 18 नियर कस्तुरबा गार्डन, अंधेरी ईस्ट, मुंबई, स्टेट महाराष्ट्र, पिन कोड 400041, पॅन नंबर अवेलेबल असेल तो या ठिकाणी टाईप करावा. टीन नंबर या ठिकाणी आपण टाईप करावा व CST नंबर. अशा प्रकारे स्टॅच्युटरी अँड टॅक्सेशन इन्फॉर्मेशन अवेलेबल असेल तर ती या ठिकाणी टाईप करून एंटर की प्रेस करावी. पुन्हा ॲड्रेस टाईप विंडोमध्ये एंटर की प्रेस करून ही माहिती ॲक्सेप्ट करावी. ओपनिंग बॅलन्स नाही आहे, ॲक्सेप्ट येस. अशा प्रकारे आपण एखाद्या पर्टिक्युलर लेजर अकाउंटसाठी सुद्धा मेलिंग डिटेल्स हे तयार करू शकतो. पुन्हा एस्केप की प्रेस करून गेटवे ऑफ टॅली या मेनूमध्ये यावे. एखाद्या पर्टिक्युलर लेजर अकाउंटसाठी मल्टिपल मेलिंग डिटेल्स क्रिएट केल्यानंतर त्या लेजर अकाउंटचा वापर करून व्हाउचर एंट्री करण्यासाठी गेटवे ऑफ टॅली या मेनूमधील अकाउंटिंग फीचर्स ही कमांड सिलेक्ट करावी. अकाउंटिंग व्हाउचर्स ही कमांड सिलेक्ट करावी. यामध्ये आपण सपोज या ट्रान्झॅक्शनची एंट्री परचेस या व्हाउचर टाईपमधून करणार आहोत. त्यासाठी बटन बारवरील परचेस या बटनवर क्लिक करावे. या ठिकाणी आपण ट्रान्झॅक्शनची डेट टाईप करूया 1 जून, इनवॉइस नंबर 101, डेट 1 जून, पार्टी अकाउंट नेम. आता या ठिकाणी आपण ज्या लेजरसाठी मल्टिपल ॲड्रेस तयार केले आहेत, एक्झाम्पल म्हणून ते लेजर अकाउंट आपण सिलेक्ट करूया मेसर्स शहा इंडस्ट्रीज पुणे. या ठिकाणी रिसीट नंबर अवेलेबल असेल तो टाईप करावा. त्यानंतर ऑर्डर नंबर टाईप करावा. आता या ठिकाणी सप्लायरच्या डिटेल्समध्ये आपण सप्लायरच्या म्हणजे आपल्या कंपनीच्या डिटेल्समध्ये कन्सायनी मेसर्स अस्मिता डिस्ट्रीब्युटर्स ही आपली कंपनी आहे. या ठिकाणी आपल्याला विचारले जाते की कोणता ॲड्रेस टाईप वापरायचा आहे, म्हणजे प्रायमरी का मुंबई ब्रँच, म्हणजे जो माल खरेदी गेलेला आहे तो कुठल्या ब्रँचमधून खरेदी केलेला आहे. या ठिकाणी आपण प्रायमरी ब्रँच असं सिलेक्ट करू शकतो. त्यामुळे तो ॲड्रेस या ठिकाणी डिस्प्ले होतो. जर या ठिकाणी आपण
मुंबई ब्रँच हे ऑप्शन सिलेक्ट केले तर मुंबई ब्रँचचा ॲड्रेस या ठिकाणी डिस्प्ले होईल. तसेच सप्लायर मेसर्स शहा इंडस्ट्रीज पुणे यांच्याकडून आपण माल खरेदी करत आहोत, तर त्याचा ॲड्रेस टाईप आपण प्रायमरी किंवा मुंबई ब्रँच असा घेऊ शकतो. जर आपण मुंबई ब्रँच हे ऑप्शन सिलेक्ट केले तर मुंबई ब्रँचचा ॲड्रेस या ठिकाणी डिस्प्ले होतो. अशा प्रकारे आपण परचेसची एंट्री करताना जो सप्लायर आहे किंवा ज्या पद्धतीने आपण ज्या ब्रँचमधून माल खरेदी करत आहोत त्याचे डिटेल्स मल्टिपल मेलिंग डिटेल्स सेट करून देऊ शकतो. ही विंडोमधील माहिती ॲक्सेप्ट करावी व त्यानंतर ही व्हाउचर एंट्री आपण पूर्ण करू शकतो. नेम ऑफ आयटम TV, ट्रॅकिंग नंबर नॉट ॲप्लिकेबल, ऑर्डर नंबर नॉट ॲप्लिकेबल, गोडाऊन आपण घेऊया वेअरहाऊस, 10 क्वांटिटीज, रेट 10,000, परचेस अकाउंट आपण घेणार आहोत, ॲक्सेप्ट येस. अशा प्रकारे एखाद्या पर्टिक्युलर पार्टीकडून माल खरेदी करताना आपण मल्टिपल मेलिंग डिटेल्स हे त्यामध्ये वापरू शकतो. एस्केप की प्रेस करून पुन्हा गेटवे ऑफ टॅली या मेनूमध्ये यावे.